नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मनसैनिकांना महत्त्वपूर्ण संदेश दिलाय. यंदाची निवडणूक ही राज ठाकरे यांच्या शब्दात आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यांनी स्पष्ट केलं की कोणत्याही परिस्थितीत मुंबई जिंकणं आवश्यक आहे. मतभेद बाजूला ठेवून सर्व कार्यकर्त्यांनी निवडणुकांसाठी पूर्ण ताकद झोकावी असंही त्यांनी आवाहन केले. राज ठाकरे म्हणाले की कुणाला किती जागा मिळाल्या यामुळे नाराज होऊ नका. वैयक्तिक स्वार्थ मराठी माणसाच्या हितापुढे खूप क्षुल्लक आहे. मनसेकडून अद्याप उमेदवारांची नावं जाहीर झाली नाहीत. उमेदवारांना एबी फॉर्म्स देऊन अर्ज भरण्याचे निर्देश देण्यात आलेत. राज ठाकरे म्हणाले की भाजपकडे नरेंद्र मोदी आणि ईव्हीएम असूनही मनसेचा दबदबा कायम आहे आणि मुंबई वाचवणं ही आपली जबाबदारी आहे. त्यांनी युतीचे महत्त्व पाळण्याचेही आवाहन करत स्पष्ट केलं की रात्र वैऱ्याची आहे आणि त्यामुळे सर्वांनी संघटनात्मक ताकद दाखवावी असं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे.